औषध घेऊन कंटाळलात का? आजच जवळच्या डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्राला भेट द्या. ऑपरेशन टाळणारी विना औषध आणि दुष्परिणाम रहित ट्रीटमेंट. गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, स्लीप डिस्क, स्पॉन्डिलायसिस, लकवा, संधिवात, मधुमेहाचे दुष्परिणाम, ॲलर्जी, जुनाट सर्दी, पाळीचे विकार, लठ्ठपणा, डिप्रेशन आणि यासारख्या अनेक रोगांवर मात करा. डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्र, अयोध्या टॉवर, स्टेशन रोड, दाभोळकर कॉर्नर, कोल्हापूर. सावंतवाडी तालुका पत्रकार संघाची विशेष सर्वसाधारण सभा पर्णकुटी शासकीय विश्रामगृह इथं पार पडली. यावेळी जिल्हा पत्रकार संघ कार्यकारिणी तालुका पत्रकार संघाचा प्रतिनिधी निवडण्याबाबत चर्चा करून ज्येष्ठ छायाचित्रकार अनिल भिसे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. जिल्हा कार्यकारिणीचे तत्कालीन सहसचिव तथा सदस्य कैलासवासी प्रवीण मांजरेकर यांच्या निधनानं रिक्त झालेल्या जागेसाठी तालुका पत्रकार संघाचा प्रतिनिधी निवडण्याबाबत सावंतवाडी तालुका पत्रकार संघाची विशेष बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत ज्येष्ठ छायाचित्रकार अनिल भिसे यांची या जागी बिनविरोध आणि एकमतानं निवड करण्यात आली. भिसे यांना यावेळी पत्रकार संघाकडून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी जिल्हा कार्यकारिणीचे खजिनदार ॲडव्होकेट संतोष सावंत, तालुका सचिव विजय राऊत, खजिनदार रामचंद्र कुडाळकर, सहसचिव विनायक गावस, ज्येष्ठ पत्रकार अभिमन्यू लोंढे, सागर चव्हाण, सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष अमोल टेमकर, माजी तालुकाध्यक्ष हरिश्चंद्र पवार, विजय देसाई, पत्रकार उमेश सावंत, काका भिसे, दीपक गावकर, रुपेश हिराब, जतीन भिसे, प्रसन्न राणे, मंगल नाईक जोशी, अनुजा कुलकर्णकर, भुवन नाईक, प्रणव तारी आदी उपस्थित होते. सिंधुदुर्ग प्रेस क्लबचे अध्यक्ष अनंत जाधव यांनीही अनिल भिसे यांची भेट घेत अभिनंदन करत त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी तालुक्यातील अन्य पत्रकार देखील उपस्थित होते.